श्री विनायक सुजुकी कुडाळ। त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर। कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुजुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन। सुजुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा। त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी, नियम आणि अटी लागू। अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423 98 97 81 आणि 9423 98 97 82। सत्ताधाऱ्यात तू मोठा की मी मोठा या वादात विकास बोंबलत पडलाय। युवकांच्या रोजगाराबाबत कोण बोलत नाही। जातीपातीच्या राजकारणात युवकांना अडकवलं जातंय। एरवी यावर बोलणारे दीपक केसरकर आज त्यावर बोलत नाहीत। पालकमंत्री जातीय तेढ निर्माण करत आहेत असा टोला उबटा शिवसेना विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी हाणलाय। पाहूयात। आज युवक रोजगार देण्यासंदर्भात कधीच चर्चा होत नाही। कोणताही लोकप्रतिनिधी त्याच्यावर चर्चा करत नाही किंवा त्याच्या उद्योग व्यवसाय आणण्यासाठी प्रयत्न करत नाही। मात्र त्यांना जातीपातीच्या राजकारणात अडकवलं जातंय युवकांना, अशा तऱ्हेचं होतंय। म्हणजे सगळेच जण आज तसंच प्रकरण चाललंय। म्हणजे आज दीपक केसरकर एरवी मोठमोठ्या बाता मारायचे जातीपातीवरून, आज या जातीपातीमध्ये दीपक केसरकर शब्दही बोलत नाहीयेत। किंवा आज पालकमंत्री जेव्हा एखादा जातीय तेढ निर्माण जातो त्या ठिकाणी रस्त्यावर उतरतायत। म्हणजे आज जर या सिंधुदुर्गाचा पालकमंत्री जर जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करतायत, अशा तऱ्हेचं प्रत्येकजण आपल्या पक्षातलं स्थान, स्वतःच्या पक्षातलं स्थान किंवा पक्षात मी काम मोठं करतोय असं दाखवतात। मात्र विकासाकडे दुर्लक्ष होतं। म्हणजे ह्याच युवकांना रोजगाराचा प्रश्न पाहिजे होता सोडवला, तो दिसत नाही। जनतेचा आज स्मार्ट मीटरच्या बाबतीतून स्मार्ट मीटर बसवत चाललेत, त्याच्यासाठी विरोधक म्हणून आम्ही वेळोवेळी आवाज उठवतोय, जनता रस्त्यावर उतरते। परंतु हा प्रश्न निकाली काढण्यात कोण म्हणजे हे जे लोकप्रतिनिधी आहेत, जे खऱ्या अर्थानं जनतेने निवडून दिलेत, ते आज कुठेही भाग घेताना दिसत नाहीयेत। किंवा अन्य कुठचे म्हणजे शैक्षणिक दर्जा इथला सुधारत नाहीये, पर्यटनातून इथल्या जनतेला वाव मिळत नाहीये आणि अनेक असे प्रश्न जे आहेत म्हणजे वर्षानुवर्षे प्रश्न प्रलंबित आहेत, ते तिथंच प्रलंबित आहेत। म्हणजे आजच्या घडीला अनेक वेळा 4-4 वेळा आमदार झाले, परंतु जनतेचे मात्र तिथं प्रश्न सुटत नाहीत। आज खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट वाटते की अनेक वर्ष झालेत, म्हणजे आज विकासाच्या बाता मारणारे दिसायचे सुद्धा बंद झालेत। म्हणजे या सिंधुदुर्गात आज आमदार आणि खासदार असतील, यांना भेटायचं असेल तर जनतेला आज भेटताना मुश्किल झाली, अशी परिस्थिती, केविलवाणी परिस्थिती आज जनतेची आहे। मला खात्री आहे येणाऱ्या काळात आज स्थानिक निवडणुका येत आहेत, यामध्ये जनता ही म्हणजे ह्या सर्व परिस्थितीला बरोबर अभ्यास करून येणाऱ्या काळात ह्यांना धडा शिकवेल आणि योग्य व्यक्तींना, योग्य उमेदवाराला जनता इथली निवडून देईल।